माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या जीवनावर आधारित ध्येयधुंद पुस्तकाचं प्रकाशन नुकतंच पार पडलं। या पुस्तकाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खास शुभेच्छा दिल्या। पाहूया। भारताचे माजी मंत्री आणि ज्येष्ठ विचारक सुरेश प्रभूजी यांच्या कार्यावर लिहिलेलं पुस्तक ध्येयधुंद ॲडव्होकेट नकुल पार्सेकर यांनी लिहिलेले पुस्तक आहे। खरं म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये सुरेश प्रभू साहेब एक असे मंत्री झाले की ज्यांनी आपल्या प्रत्येक कार्यकाळामध्ये काहीतरी वेगळं करून दाखवलं। भारताला विकासाकडे नेण्याकरता अत्यंत महत्वाचे निर्णय हे त्यांच्या प्रत्येक कार्यकाळात झालेले आपण बघितले आणि हे सगळं करत असताना त्यांनी कधीच आपली सहजता, आपला साधेपणा हा सोडला नाही आणि म्हणूनच लोकांमध्ये प्रचंड अशा प्रकारचं एक प्रेम हे त्यांना नेहमीच मिळालं। मला असं वाटतं की ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे। मी पार्सेकरांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हे पुस्तक या ठिकाणी लिहिलं, कारण ज्या प्रकारे ट्रान्सफॉर्मेटिव्ह काम सुरेश प्रभू साहेबांनी केलेलं आहे ते ट्रान्सफॉर्मेटिव्ह काम हे इतरांपर्यंतही पोहोचलं पाहिजे, पुढच्या पिढीपर्यंतही पोहोचलं पाहिजे आणि विविध राजकारण्यांपर्यंतही पोहोचलं पाहिजे। त्या दृष्टीने पुस्तक अत्यंत महत्वाचं ठरेल आणि मी या ठिकाणी सुरेश प्रभू साहेबांना आणि त्यासोबत नकुल पार्सेकर यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो।